प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेवर पाठवलेला आहे। बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपली जबाबदारी वाढलेली आहे। या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, तळागाळामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जाणारा नेतृत्व असं आपलं वैभवजी नाईक साहेब आहे। त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी कोणाला जरी लहान मुलाला जरी विचारलं आपण वैभवजी नाईक साहेबांना ओळखता का, कोणी नाही मानणार नाही। अरे ना, आमच्या घरातली व्यक्ती आहे, आमच्या घरातला भाऊ आहे, आमचे काका आहे, आमचा मुलगा आहे, असं या ठिकाणी नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे। त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक हक्काचा माणूस पुन्हा विधानसभेवर पाठवायचा आणि या ठिकाणी नुसतं आमदार नाही तर या ठिकाणी मंत्री आणि पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आपल्याला पुन्हा या ठिकाणी पाहायचं आहे आणि आपल्या भागाचा विकास करायचा आहे। या ठिकाणी साहेबांचा सगळ्यांना आपण ओळखता, पण विकासाच्या बाबतीत या ठिकाणी सांगायचं गेलं तर आपल्याला माहिती आहे आपल्या भगिनी आहेत या ठिकाणी। या ठिकाणी अनेक योजना या ठिकाणी आता मी टीका पुढच्या प्रचार सभेत बोलेन, पण महिलांना आमच्या कुठेतरी मी म्हणते सक्षम करण्याचं नाही तर महिला आमच्या आता लाडकी बहीण योजना या ठिकाणी आहे, पण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे लाडकी बहीण योजना ही आपल्या हक्काचे पैसे मी महिलांना सांगेन ते तुमचे आहेत। एका बाजूला महागाईचा भडका आणि एका बाजूला कुठेतरी आपल्याला 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजना या ठिकाणी राबवलेली आहे। भगिनींनो, हे सगळं आपल्या हक्काचं आहे। यापुढे सांगेन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही शिक्षण सांगितलं जातं की कुठेतरी योजना बंद होईल, महाविकास आघाडी सत्ता आली तर या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगेन ही योजना बंद राहणार नाही, तर या ठिकाणी यामध्ये वाढ होऊन आपण महाविकास आघाडीचं सरकार भरीव या ठिकाणी आपल्या योजनेत वाढ करून आपल्याला तो हक्काचं जी योजना आहे ती आपल्या महिलांची कायमस्वरूपी या ठिकाणी चालू राहणार आहे। या ठिकाणी आवर्जून मी आपल्याला हक्काने या ठिकाणी सांगत आहे। भगिनींनो, आपल्याला माहिती आहे आपले बचत गट आहेत, परंतु या ठिकाणी बचत गटांसाठी इथे ओसारगावमध्ये मला वाटतं 25 वर्षापूर्वी महिला भवन उभारलेला आहे, परंतु त्या महिला भवनमध्ये जर आम्ही या भागामध्ये जिल्ह्यामध्ये विचारलं, आमच्या एखाद्या महिलेने सांगावं की आपला माल त्या ठिकाणी नेऊन आपण काय विक्री किंवा काही करतो की काय आपल्याला उत्पादित केलेला माल या ठिकाणी घेतला जातो का, तर नाही। मग त्या ठिकाणी महिलांना सुद्धा सक्षम करण्यासाठी यापुढे आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि आमदार वैभवजी नाईकांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी महिलांसाठी काम करणार आहोत। तसं सांगेल या ठिकाणी आपले आदरणीय नेते आणि माजी खासदार विनायकजी राऊत साहेब यांचाही थोड्या फरकाने या ठिकाणी धनशक्तीमुळे पराभव झाला, परंतु या ठिकाणी आवर्जून सांगेल जी 4 लाख मतं साहेबांना मिळालेली आहे ती सच्चा शिवसेना महाविकास आघाडीची आणि आपल्यासारख्या प्रामाणिक मतदारांची आहे। त्यामुळे आपण या ठिकाणी हार मानणार नाही, तर आपण धनशक्तीमुळे आपला पराजय झाला, परंतु यावेळी सांगेल पण आपली सर्वसामान्य जनता जी आहे ती आपल्या कायम महाविकास आघाडीच्या आणि वैभव नाईक साहेब आपल्या कायम महाविकास आघाडीच्या आणि वैभव नाईक साहेबांच्या आणि आपल्या उद्धव साहेबांच्या या ठिकाणी पाठीशी आहेत। अनेक या ठिकाणी विषय आहेत, महिला भगिनींना यासाठी सांगेन या ठिकाणी आपल्या पुण्यामध्ये जे महिला आणि बाल रुग्णालय जे आहे ते या ठिकाणी करण्याचं काम आपले आदरणीय वैभवजी नाईक साहेब आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना या ठिकाणी झालेले आहेत। बहिणींची खरंच काळजी कोण घेणार असेल तर हे नेतृत्व आज या ठिकाणी आपल्या समोर आहे, हे आपल्याला मी आवर्जून या ठिकाणी सांगेन। तर या ठिकाणी सर्वसामान्य तळागाळातील जी आपली महिला भगिनी आहेत, बालक आहेत, त्यांना या ठिकाणी मोफत आणि सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी उभारलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी चांगली अशी आरोग्य सुविधा या ठिकाणी मिळाली आहे। दुसरं म्हणजे ओसरगाव ओरोसमध्ये असलेलं त्या ठिकाणी जे वैद्यकीय महाविद्यालय आहे भगिनींना आणि बंदोबस्त आहे की सर्वसामान्यांचा जर या मुलगा MBBS डॉक्टर व्हायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपण प्रायव्हेट कॉलेजमध्ये फी भरू शकत नाही, कारण आपण शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर होणं स्वप्न बघणारच आहे ना। हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये ओळख येते वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचं काम आपले आदरणीय वैभवजी नाईक साहेब, आपले विनायकजी राऊत साहेब आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना या ठिकाणी झालेल्या विकास कामाचं
आपले कायम चालू राहणारे पण महिला भगिनी आणि बंधूंना सांगेन, आपण या ठिकाणी वैभवजी नाईक साहेब यांच्या पाठीशी राहून आपण आपली निशाणी आहे या ठिकाणी मशाल, आणि मशाली समोर आपण या ठिकाणी बटन दाबायचं आहे. एवढ्यावर आपली जबाबदारी संपत नाही, तर आपण एका महिलेने किंवा एका आपल्या पुरुषाने प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची. तर मी जास्तीत जास्त आणि कमीत कमी 10 तरी मतं वाढवण्याचा या ठिकाणी मी सांगेन. आणि या ठिकाणी व आपल्या आमदार साहेब यांना मी भावी वाटचाली शुभेच्छा देते आणि पालकमंत्री म्हणून होण्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि मी आपली सगळ्यांची रजा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र काळागाडी. धन्यवाद श्रेया मॅडम. सर्व शिवप्रेमिकांना सैनिकांना विनंती आहे की त्यांनी असं नसतं व्हावं. तिथं बसलेल्या प्रत्येकाला टोपी देण्याची व्यवस्था होत आहे, त्यामुळे तिथं दुंबड करू नका. खुर्च्यांमध्ये बसा. तिथं आपल्याला कल्पना आहे की वरती सूर्यनारायण आशीर्वाद देण्यासाठी तळपत आहे. टोप्या आपल्याला इथं मिळतील, बसून घ्यावं. मी इथं स्वागत करतो युवासेना जिल्हा प्रमुख माननीय सुशांत नाईक यांचं, आणि त्यांना विनंती करतो की व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आदरणीय सतीश सावंत यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही आपण मनपूर्वक स्वागत करूया. सर्व शिवप्रेमींना विनंती आहे की टोप्या आसनावरती मिळतील, आपण खुर्च्यांमध्ये बसून घ्या. इथं बसल्या ठिकाणी टोप्या देण्याची वितरणाची व्यवस्था आमचे तालुका प्रमुख करत आहेत. इथं बसा, तिथं टोपी मिळेल आपल्याला. यानंतर या सभेला संबोधित करण्याची विनंती माननीय शिल्पा खोत मॅडम. आपल्याला विनंती आहे की आपण या व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. शिल्पा खोत मॅडम. जिल्हा प्रमुख माननीय मीनाक्षी शिंदे आपणही व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्याला इथून बरोबर 12:15 वाजता अर्ज दाखल करण्यासाठी निघायचं आहे. मी विनंती करतो युवासेना प्रमुख माननीय सुशांत नाईक यांना की त्यांनी या सभेला संबोधित करावं. नमस्कार. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसेच बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आणि माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना वंदन करून, तसेच आदित्यसाहेब ठाकरे, आणि आज या कुडाळ मालवणचा मतदारसंघाचा फॉर्म भरण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या सभेसाठी उपस्थित असणारे आमचे स्वतः उमेदवार वैभवजी नाईक साहेब, तसेच सतीशजी सावंत साहेब, संजयजी पडते साहेब, आमदार शिरसाट, वाळके साहेब आणि सर्वच महिला मंडळ असतील, आपण सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते असतील. आज खरं म्हणजे 2024ची विधानसभा इलेक्शन आहे आणि ही दिशा ठरवणारा इलेक्शन आहे की या मतदारसंघामध्ये यापुढे म्हणजे ज्यावेळी 2014 सालाच्या आधी ही जी इलेक्शन झाली होती त्यावेळी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दहशतवाद, गुंडगिरी संपवण्याचं काम आणि असंवेदनशील जिल्हा जो होता सिंधुदुर्ग जिल्हा तो संपवण्याचं काम
विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील यांनी केलं होतं आणि त्यानंतर हा जिल्हा पूर्णपणे शांत झाला होता. आणि आज हीच परत एकदा वेळ आलेली आहे की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या तीनही याच्यामध्ये खासदारकीला नारायण राणे असतील, कणकवली मतदारसंघात नितेश राणे असतील किंवा ह्या मतदारसंघामध्ये निलेश राणे म्हणजे राणेशाही या ठिकाणी आणायची आहे की काय हा ठरवण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे ह्या 2024चं इलेक्शन हे गुंडशाहीला द्यायचं आहे की सामान्य कार्यकर्त्याला, जो सुसंस्कृत कार्यकर्ता वैभव नाईक म्हणून आज 10 वर्ष आपल्या मतदारसंघामध्ये फिरतोय, जो लोकांच्या समस्या समजण्यासाठी फिरतोय, तो समस्या जाणून घेतोय, अशा आमदाराला आपण मतदान करायचं आहे की गुंडगिरी करणाऱ्या आमदाराला मतदान करायचं ही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे सर्व मतदारांना मी विनंती करतो की ह्या निवडणुकीला आमदार वैभव नाईक यांना मशाल चिन्हापुढे, या जगदंबेच्या मशाल चिन्हापुढे शिक्कामोर्तब करून आपण विजयी करावं. खरं म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा काही कामं होतात आणि ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा कामं होतात की वाडी आणि वस्त्यामध्ये शेती ठिकाणी पाठ जाण्यासारख्या रस्त्यामध्ये कामं झालेली आहे. आणि आमच्याकडे जी कामं झाली आहेत ती फक्त कॉन्ट्रॅक्टरला, म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये जी कामं झाली आहे ती फक्त कॉन्ट्रॅक्टर धार्जिनी कामं झालेली आहे. त्या ठिकाणी 10% घेऊन फक्त कामं झालेली आहेत. पण ह्या ठिकाणी वाडीमध्ये ज्या ठिकाणी वैभव नाईक जातील त्या ठिकाणी ही कामं करण्याचा प्रयत्न वैभव नाईकांनी केलेला आहे. वाडीचे रस्ते असतील, त्या ठिकाणी पायवाटा असतील, काही रस्ते असतील आणि ह्या सगळ्या जी लोकांना गरजेची आणि शाश्वत कामं आहेत ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत वैभव नाईकांनी केला आहे. त्यामुळे अशा आमदाराच्या पाठीशी राहणं आपण सर्वांची जबाबदारी आहे असं या ठिकाणी सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद किशनजी. आणि यानंतर इथं मी पाचारण करतो आहे आमच्या रणराजी स्वराज्य संघटनेच्या सन्माननीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शादभाई यांचं स्वागत, अभय शिरसाट यांचंही या ठिकाणी स्वागत. मी अभय शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं. महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित असलेले या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सन्माननीय इर्शाद शेख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजय पडते, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, ही लढाई गुंडगिरी दहशतवाद विरुद्ध सुसंस्कृत माणसांची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आमदार वैभवजी नाईक यांचा विजय पक्का आहे. या ठिकाणी आमदार वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामं झाली. या ठिकाणी महत्वाचं असलेलं कुडाळ येथे ओरल येथे झालेलं मेडिकल कॉलेज असेल, हे मोठं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्याच्या दृष्टीने मोठं काम या ठिकाणी झालेलं आहे. अनेक विकास कामं झालेली आहेत आणि हा जिल्हा आणि हा तालुका शांत राहण्यासाठी आणि या जिल्ह्याला या तालुक्याला भविष्यात पालकमंत्री पदाची आशा वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून आहे आणि या ठिकाणी आपण मोठ्या मताधिक्याने वैभव नाईक यांना विजयी करावे अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो शिल्पा खोत मॅडम यांनी की त्यांनी या सभेला संबोधित करावं. सर्व वक्त्यांना विनंती आहे की आपल्याला 12:15 वाजता इथून निघायचं आहे. 11:15 वाजलेले आहे. आपलं मनोगत, आपल्या शुभेच्छा, आपलं म्हणणं, आपले मुद्दे हे 3 मिनिटात प्रत्येकाने मांडायचे आहे. धन्यवाद. धन्यवाद. जय शिवराय. आणि जिजाऊला वंदन करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करते. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरण करते. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांची आठवण करते.
कुडाळ येथे भव्य असा हा मी मेळावाच म्हणेन आणि आमदार, विद्यमान आमदार, निष्ठावान आमदार, शांत, सुसंस्कृत, संयमी, जे उपमा देऊ तेवढे कमी आहे, डाऊन टू अर्थ असे व्यक्तिमत्व, तळागाळात पोचलेले सर्व जनतेचे, माता भगिनींचे आवडतं असं नेतृत्व आमदार वैभवजी नाईक साहेब यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करायचा आहे. आज योगही खूप छान आहे. गुरु पुष्पामृत असा योग जो सनातन धर्मात उत्कृष्ट असा योग समजला जातो आणि त्या दिवशी आज बहुसंख्य आपले मतदार राजा असतील, पदाधिकारी असतील, सन्मान्य व्यासपीठ असतील, पत्रकार बंधू, शिवप्रेमी या सगळ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. आजचं राजकारण खूप धावून गेलेलं आहे. घाणेरडं असं राजकारण आज तुम्ही आम्ही पाहिलंय. जी निष्ठा होती ती जवळपास या घाणेरड्या राजकीय माणसांनी नेस्ताभूत केली आहे. छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकवलं नाही, पण या हलकट माणसांनी दिल्ली समोर झुकले. रयतेच्या हक्कासाठी, रयतेसाठी छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत आम्ही मानतो. मी एक कट्टर शिवप्रेमी म्हणून आज व्यासपीठावर 2 शब्द बोलणार आहे. तुमच्या मनात कोरले जायला हवे. इथून बाहेर पडल्यानंतर जो छत्रपती शिवराय स्वराज्य रक्षक, आराध्य दैवत, जो अवमान आपल्याच महाराष्ट्रात, आपल्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आपल्याच मालवण तालुक्यात, राजकोट किल्ल्यावर तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित असलेला दिवस, जो आम्ही काळा दिवस समजला जातो, जो या लोकांनी भाग पडला, अत्यंत निकृष्ट दर्जाचं स्मारक तिथे उभारून घाई घिसाड घाईने त्या स्मारक नियोजित कार्यक्रम असताना राडा संस्कृतीची काही संघटना तिथे आराध्य दैवतीच्या स्मारकाच्या समर्थन म्हणून या दुष्काळ घटनेचं समर्थन करायला आले होते. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर संभाजी राजेंनंतर नाव घेतलं जातं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. कारण आज हा जो भगवा आपला दिसतोय ना, तो सनातन धर्माचा आहे, स्वराज्याचा आहे, तो अस्मितेचा आहे, प्रेरणेचा आहे, सहानुभूतीचा आहे. आणि हा भगवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी प्रचलित केला. आणि खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी असलेलं जे आपलं मुंबई शहर आहे आणि सोबतीने महाराष्ट्र राज्य, याला जिवंतपणा दिला. आणि याचे सर्वे सर्वा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. ठाकरे साहेबांनी शेवटच्या क्षणी बोलले होते, माझ्या उद्धवजींना सांभाळा, माझ्या आदित्यजींना सांभाळा.
स्वतः स्वराज्य संघटनेचे मालक सांगतायत की माझ्या आदित्यंना सांभाळा, माझ्या उद्धवजींना सांभाळा, आणि इकडे एका एका घरात 3-3 तिकीटं दिली जात आहेत. घराणेशाही चालली आहे. ते तुम्हाला चालतं? कुणाच्या मुलाला, कुणाच्या नातवाला तिकीट पाहिजे ते तुम्हाला चालतं? आणि माझ्या बाळासाहेबांनी जो हिंदुत्व प्रचलित केला, जो भगवा प्रचलित केला, त्यांचे वंशज तुम्हाला नकोत? हा कुठला न्याय आहे? ही घराणेशाही, ही दडपशाही आपल्याला ठेचून काढायची आहे. मी म्हणेन या कोकणला शांत संयमी संस्कृती लाभलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेले या भूमीत तुम्ही आम्ही लहानाची मोठी झालो. गेले 10 वर्षात एक तरी मला भ्रष्टाचार, एक तरी मला राडा संस्कृती, एक तरी मला भीतीदायक दहशतवाद दिसला तर एक व्हिडिओ तरी मला व्हायरल केलेला दाखवा. ही आहे ओरिजिनल शिवसेना, जी आता आपली चिन्ह मशाल याची ओळख. वेळ कमी आहे, बोलायचं खूप काही आहे. तुम्ही माऊली वर्गाने जाणून घ्यायचं आहे डाऊन टू अर्थ असलेला आज व्यक्तिमत्व पुन्हा एकदा उद्धवजी साहेब, आदित्यजी साहेब यांच्या पुढाकाराने, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आम्हाला नेतृत्व लाभतंय. तर या संधीचा आपल्याला सोनं करायचं आहे. उठा, घराघरातून बाहेर पडा. या दडपशाही दहशतवादीला आपल्याला नेस्तानूत करायचं आहे अशी शपथ घ्या आणि येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीला भरघोस मतांनी विद्यमान आमदार वैभवजी नाईक साहेब यांना निवडून आणायचंच आहे. पण सोबत कोकणचा विकास जो त्यांच्याच पुढाकाराने आपल्याला करायचा आहे, त्यांना कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री आपल्याला करायचा आहे. कारण मला इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेज पाहिजे, दळणवळण सुविधा पाहिजे. त्यासाठी आणि समस्त महिला वर्गांच्या न्याय हक्कासाठी आमचा हक्काचा माणूस आमदार वैभवजी विजय नाईक, चिन्ह आहे मशाल, बहुमताने निवडून आणायचा आहे. एवढंच मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. माजी जिल्हा प्रमुख आणि निष्ठावान शिवसैनिक माननीय भाईसाहेब गोवेकर यांना विनंती आहे की त्यांनी शिवप्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून या विजय सभेचा शुभारंभ करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर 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 महादेव. माझे आमदार उपरके साहेबांना करतो बाळासाहेबांच्या प्रतिमेपासून. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. वैभव नाईक आगे बढ़ो. वैभव नाईक आगे बढ़ो. माननीय विजयजी प्रभू यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करा. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आमच्या लाडके आमचे उमेदवार सन्मान्य वैभवजी नाईक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर, या ठिकाणी ही जी लढाई आहे ती घराणेशाही विरुद्ध लढाई आपली हे लक्षात ठेवा. कारण आजपर्यंत समोरच्या व्यक्तीने नेहमी घराणेशाहीचा आरोप काँग्रेसवरती केला, परंतु आज जर पाहण्यासाठी आपण गेलो असेल तर या ठिकाणी घराणेशाही जी काय असेल ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात चाललेली घराणेशाही, आणि ही घराणेशाही मोडून काढण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट झालं पाहिजे असं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके आमदार, सर्वांच्या घराघरात वेळोप्रसंगी प्रत्येकाच्या घराघरात जाणारे सर्वसामान्य जनतेचे आमदार, शेतकऱ्यांचे आमदार, कष्टकऱ्यांचे आमदार म्हणून ज्याची ख्याती आहे असे वैभव नाईक यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी केलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचा विजय हा मोठ्या दिमाखात झाला पाहिजे असं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी येणारी सत्ता ही महाविकास आघाडीची सत्ता असणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असलेले सर्व प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न या ठिकाणी वैभव नाईकांच्या माध्यमातून सोडवले जातील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
येणाऱ्या सत्तेमध्ये आमचे लाडके आमदार वैभव नाईक हे कॅबिनेट मंत्री असणार आहेत आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा असणार आहेत याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो की या ठिकाणी मशाले चिन्ह आपल्या हातामध्ये घेऊन ही धगधगती मशाल आजपासून आपण सर्वांनी पेटती ठेवली पाहिजे असं तुम्हाला मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला संबोधित करण्यासाठी मी इथं पाचारण करत आहे जिल्हा प्रमुख माननीय संजयजी पडते साहेबांना. महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन करून कैलासवासी हिंदू शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना मानाचा मुद्रा करून आदित्य ठाकरे यांना मानाचा मुद्रा करून आजच्या महाविकास आघाडीचे उमेदवार वैभवजी नाईक साहेब यांचा उमेदवारी भरण्यासाठी व्यासपीठावर बसलेली मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे व शिवसैनिक बंधू भगिनी, पदाधिकारी बंधू आणि पत्रकार बंधू, गेले 10 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व आमदार वैभव नाईक साहेब करतायत. आणि खऱ्या अर्थाने वैभव नाईक साहेब आमदार झाल्यानंतर सर्वसामान्यांचा आमदार म्हणून आमदार वैभव नाईकांची ओळख आहे. आता आपल्याला माहिती असेल की गेल्या 10 वर्षात ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, हा जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून येण्याचं काम या आमदार वैभव नाईक यांच्या प्रयत्नाने प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळालेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने 2 आमदार निवडून आल्यानंतर तिसरा वेळ आमदार हे हॅट्रिक करतीलच. पण एक लक्षात घ्या, भवितव्याच्या दृष्टीने तुमचं आमचं सर्वांचं भवितव्य पण महत्वाचं आहे. कारण हक्काचा आमदार जर उद्या या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, कारण महाविकास आघाडीचं सरकार येणार आहेत, त्याच्यात प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळणार आहे. मग नगरसेवक असो, पंचायत समिती सदस्य असो, गावचा सरपंच असो, सदस्य असो, हा सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या मदतीतून भविष्यात निवडून आहे. कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ताबडतोब आपल्याला माहिती असेल की नगरपालिकेच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील, पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील. ज्या पद्धतीने आपण ग्रामपंचायतचं काम करतो, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचं काम करतो, तशाच पद्धतीचं आपल्याला काम करावं लागेल. वैभव नाईक साहेबांनी हे 10 वर्षामध्ये काम काम काय केलं हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. रस्ता, लाईट, वीज, पाणी मूलभूत करण्याचं काम त्यांनी केलंच. पण सर्वसामान्यांचे वैयक्तिक काम असो, अडचणीला मदत करणारा आमदार म्हणून वैभव नाईक आहे. या मतदारसंघामध्ये माझ्या बघण्यामध्ये जे 25 वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत, ती कामं करण्याचं काम वैभव नाईकांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आता तुम्ही कामाला लागा, कारण 20 तारखेला मतदान होणार आहे. निशाणी आपली मशाल आहे आणि मशाल आहे ही निशाणी घराघरात पोचवायची आहे. कारण काही आपले जे विरोधक आहेत ते दिशाभूल करण्याचे प्रयत्न करतील. कारण आपल्याला माहिती असेल की समोरच्याची कालच त्यांनी भाजपमधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. फक्त प्रवेश करताना किती लोकांनी प्रवेश केला माहिती नाही, पण प्रवेश केला. मग ते सुद्धा कुठेतरी आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरात 4 वेळा जाऊन सांगितलं पाहिजे की आपली निशाणी आहे मशाल, आणि मशाल सांगून त्यांना प्रत्येकाला बिंबवली पाहिजे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खरी शिवसेना कुठली आहे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, हे आपण सांगण्याची गरज आहे. त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी कामाला लागा. आणि मला निश्चित खात्री आहे की या आता जी उपस्थिती बघितल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता हा शिवसैनिक, हा ज्वलंत आग आहे. हा उन्हामध्ये सुद्धा तापत उभा आहे, त्याला सावलीचं आणि मंडपाची गरज लागत नाही. कारण शिवसैनिक हा प्रामाणिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सध्या ठेवलेला शिवसैनिक आहे आणि म्हणून इथं बसलेला आहे. आता एक 15-20 मिनिटांमध्ये इथून आपण मिरवणुकीने फॉर्म भरण्यासाठी जाणार आहोत. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की परत एकदा आपण आमदार वैभव नाईकला आमदार म्हणून निवडून देऊन या जिल्ह्याचे पालकमंत्री बनवा, एवढं सांगून मी 2 शब्द बरं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संजयजी. यानंतर मी विनंती करतो आमच्या मालवणचे तालुका प्रमुख आणि मच्छीमार नेते हरिभाऊ यांना की त्यांनी 2 मिनिटात या सभेला संबोधित करावे, विशेषतः मच्छीमारांच्या संदर्भातल्या प्रश्नावरती केलेलं काम. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा करून तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन ज्यांच्या दूरदृष्टी विचाराने, संयमी नेतृत्वाने
आपण सर्वजण शिवसेना पक्षाची धुरा सांभाळतोय ते आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करून, आदरणीय वैभवजी नाईक साहेब यांच्या उमेदवारी अर्जासाठी भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व माझे शिवसैनिक, आदरणीय व्यासपीठ, खर तर या ठिकाणी सर्वांनी एक निश्चय करून जो पराभव आम्ही या ठिकाणी लोकसभेमध्ये भोगलाय त्या लोकसभेचा वचपा काढण्यासाठी तुम्ही आहात की नाही? तुम्ही काम करणार की नाही? प्रत्येक जण घरात जाणार की नाही? मग तीच ताकद घेऊन आज आपण या ठिकाणी कामासाठी उतरलेलो आहोत. खरं तर काल काही जणांनी शिवधनुष्य पेलण्याचं काम दाखवत होते. खरं तर शिवधनुष्य पेलणं या ऐऱ्या-गैऱ्याचं काम नाही. शिवधनुष्य पेलणं हे राम राज्य आणण्यासाठी शिवधनुष्य घ्यायचा असतो. एखाद्या राक्षसी वृत्तीने ज्यावेळी शिवधनुष्य हातात घेतल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, ही काल सर्वांनी या ठिकाणी पाहिलं आहे. त्या ठिकाणचा स्टेज त्या ठिकाणी कोसळता राहिला, कारण शिवधनुष्य पेलणं हे राक्षसी वृत्तीचं काम नाही. आणि ही राक्षसी वृत्ती काल या ठिकाणी आपल्याला हद्दपार करायची आहे. आज गेले 10 वर्ष या जिल्ह्यामध्ये राम राज्य चालू होतं. कालच्या खासदारकीच्या निवडणुकीनंतर मालवणचा पुतळा कोसळल्यानंतर या ठिकाणी त्यांची ती राक्षसी प्रवृत्ती या ठिकाणी प्रत्येक सिंधुदुर्गवासियांनी अनुभवली आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की कितीही जरी कुत्र्याचं शेपूट हे नळीमध्ये घातलं तरी ते वाकडच असतं, त्यामध्ये सुधारणा होणार नाही, हे आपण ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काल ते सांगताना या ठिकाणी मच्छीमारांबाबत सांगत होते. मच्छीमारांबाबत काय सांगत होते की आम्हीच मच्छीमारांसाठी योजना केल्या, आम्हीच मच्छीमारांसाठी हे केलं, आम्ही पारंपरिक मच्छीमारांसाठी काम केलं. काय काम केलं हो तुम्ही? आज आमचे जिजू उपरकर साक्षी आहेत. या ठिकाणी आमदार असताना मच्छीमारांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी जिजू उपरकर असतील, त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. तुमचा एक तरी व्हिडिओ दाखवा, विधानसभेतील दाखवा. आजचे जे उमेदवार आहेत यांना माझं खुलं आव्हान आहे की या ठिकाणी तुमच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये खासदारकीच्या कालखंडामध्ये मच्छीमारांसाठी तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित केला असाल त्याचा एक तरी व्हिडिओ आमच्या सर्व सिंधुदुर्गवासियांना दाखवा आणि त्यानंतर आम्ही तुमचं स्वागत करू. परंतु एकही गोष्ट करायची नाही. आमदार साहेबांनी मच्छीमारांच्या प्रत्येक प्रश्नासाठी, मग ती मच्छीमारांची या ठिकाणी होणारी गळचेपी असेल, परससींचा विषय असेल, पारंपरिकांचा विषय असेल, या ठिकाणी पारंपरिकांच्या बाजूने या ठिकाणी आपली बाजू लावून धरली आणि पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. सभागृहामध्ये वेगवेगळे आयुध मांडली आणि त्या आयुधाच्या माध्यमातून वेगवेगळे कायदे करण्यासाठी प्रयत्न केले. आणि असं नेतृत्व आज सगळीकडे काम करत असताना आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज मला सांगायला आनंद होतो की मच्छीमारांसाठी सिंधुरत्नच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा निधी जो केरळच्या धर्तीवर या ठिकाणी लोकांना मिळायचा, तो आज आमदार साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचतोय. रापणकर संघाचे प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे मांडले जात आहेत. त्यांना या ठिकाणी सिंधुरत्नच्या माध्यमातून आज या ठिकाणी निधी मिळवून दिला जातोय, त्यांना अनुदान मिळवून दिलं जात आहे. परंतु गेले कित्येक वर्ष एनसीडीची ज्या बोटी आहेत, या एनसीडीसीच्या बोटींचं कर्ज या ठिकाणी प्रत्येकाच्या कपाळावर आहे. आज बँकांच्या नोटिसा, एनसीडीसीच्या नोटिसा या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जात आहेत. जो सदस्य या ठिकाणी त्या एनसीडीसीच्या बोटीचा आहे त्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे बँकेवाले जात आहेत. परंतु गेल्या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे या ठिकाणी तुम्ही केंद्रीय मंत्री होता, परंतु हे एनसीडीसीचं कर्ज या ठिकाणी तुम्ही माफ करू शकला नाहीत. मग कोणतं काम तुम्ही मच्छीमारांसाठी केलं हे या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. म्हणूनच सांगतोय, या ठिकाणी आपल्या पाठीशी असणारं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व, कष्टकऱ्यांचं नेतृत्व, शेतकऱ्यांचं नेतृत्व, फक्त मच्छीमारच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी एकाच वेळी जवळजवळ 700 ते 800 पॉवर टिलर मिळवून देणारा एकमेव नेता म्हणजे वैभवजी नाईक साहेब आहेत. म्हणजे एकही घटक नव्हे, फक्त सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी मालवणमध्ये तोक्ते वादळ झालं,
प्रत्येकाच्या घराला प्रत्येकाला मदत मिळवून देण्याचं काम केलं. आम्हाला वाटत होतं की महिनाभर या ठिकाणी लाईट येणार नाही, परंतु काही क्षणार्धात या ठिकाणी त्यांनी ती लाईट आणून दाखवली. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाले आणि जेवढा निधी कधी भूतो न भविष्यती, मग प्रत्येक घटक असो, शेतकरी घटक असो, मच्छीमार घटक असो, सर्वसामान्यांचे गोटे असतील, कोणाचे घरं असतील, या प्रत्येक गोष्टीला निधी मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं. आज माझ्या महिला भगिनी आहेत, या महिला भगिनींसाठी शासकीय या ठिकाणी बाल रुग्णालय, महिला रुग्णालय काढण्याचं काम हे या ठिकाणी आमदार साहेबांनी केलं. कामं सांगण्यासारखी खूप आहेत, परंतु आपल्याला या 30 दिवसामध्ये प्रत्येकाने वैभव नाईक हा चेहरा घेऊन या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरापर्यंत गेलं पाहिजे. जाणार की नाही? आणि कुठची निशाणी सांगणार? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपला उमेदवार कोण आणि कोणाला गाडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सज्ज झालात? या प्रत्येक गद्दारांना गाडण्यासाठी, प्रत्येक गद्दाराला गाडण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. आई जगदंबा तुम्हाला अशाच पद्धती ताकद देव, भरकत देव अशी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या महिला नेत्या रेवती ताई राणे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये या महाविकास आघाडीच्या महाविजय सभेला थोडक्यात संबोधित करावं. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व बंधू भगिनी हो, आज आपण महाविकास आघाडीतर्फे कुडाळ मालवण मतदारसंघात वैभवजी नाईक यांचा अर्ज भरण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि ही गर्दी पाहता आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण मिळून यापुढेही 3ऱ्या वेळी वैभवजी नाईक यांना निवडून देणार आहोत. आपण जर महिला भगिनींचं बघितलं असेल तर आजची महागाई बघा किंवा मुलांची बेरोजगारी बघा, ह्या सगळ्या विषयांना जर वाचा फोडायची असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच्या सत्ता ही आपल्याकडे आलीच पाहिजे आणि त्यासाठी सर्वजणांनी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि ह्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून वैभवजी नाईक यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून देऊया अशी मी सगळ्यांना आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो नमस्कार. यानंतर मी इथं निमंत्रित करतो या सभेला संबोधित करण्यासाठी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष माननीय सतीशजी सावंत साहेब यांना. 23 नोव्हेंबरला या मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करणारे सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांचा फॉर्म भरण्यासाठी आलेले आपण असंख्य सर्व या ठिकाणी मतदार, सन्माननीय आमचे मार्गदर्शक सन्माननीय भाई गोयकर, जिजू उपरकर, इर्षाद शेख, सर्व या ठिकाणी असलेले मान्यवर, आज सन्माननीय वैभवजी नाईक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेलो आहोत. आणि आज कालच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मिंदे म्हणजे ज्यांनी शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, म्हणजे एका बेईमानाने दुसऱ्या बेईमानाचं स्वागत या असलेल्या कुडाळमध्ये केलं. आज नारायण राणेंवरती ही वेळ आलेली आहे. कणकवली मतदारसंघामध्ये ते सांगतायत की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा आणि कसाल कणकवली बाउंड्री टाकली, इथे सांगतायत तुम्ही मिंदे गटामध्ये जावा. म्हणजे ज्यांनी 2005 मध्ये शिवसेना पक्षात ज्यांची अकालपट्टी झाली त्यावेळी त्यांनी शपथ घेतली होती की मी या महाराष्ट्रामधला धनुष्यबाण गाडून टाकणार आणि शिवसेना नावालाही शिल्लक ठेवणार नाहीये. त्यांना काल या ठिकाणी धनुष्यबाण हातात घेण्याची वेळ आली. हा खऱ्या अर्थाने नियतीचा खेळ आहे. आणि म्हणून उद्याची निवडणूक ही घराणेशाही विरुद्ध निष्ठावंतांची निवडणूक आहे. आणि म्हणून या निष्ठावंतांच्या निवडणुकीमध्ये आमदार वैभव नाईक यांनी 10 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये असेल, ह्या जिल्ह्यामध्ये असेल, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जे काम केलेलं आहे, आता ज्या ठिकाणी आमच्या विजय प्रभू यांनी जे सांगितलं 3 ते 4 हजार पॉवर टिलर देण्याचं काम या मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये सन्माननीय वैभवजी नाईक यांनी केलेलं आहे.
या ठिकाणी नियमित भरणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावं म्हणून सुद्धा सन्माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जे प्रयत्न केले आहेत हे प्रयत्न आपल्याला विसरता येणार नाही आहे. आज या जिल्ह्यामध्ये जे आंबा आणि काजूच्या विम्यासंदर्भात सरकार धार्जिनी जी रिलायन्सची कंपनी आहे यामध्ये आंबा आणि काजूला जो काही विमा मिळत नाही आहे तो विमा मिळण्यासाठी सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपण जे आंदोलन 3 वर्ष सातत्याने करतोय त्या आंदोलनामुळेच आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा मिळण्याचं काम त्यांच्या आंदोलनामुळे झालं. विधानसभेमध्ये मला वाटतं या जिल्ह्यामध्ये 3 आमदार प्रतिनिधित्व करतायत पण कायमस्वरूपी विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम या ठिकाणी वैभवजी नाईक करतायत. भात उत्पादक शेतकऱ्यांना त्यांना चांगला रेट मिळावा, भात उत्पादक शेतकऱ्यांना बोनस मिळावा म्हणून विधानसभेमध्ये वैभवजी नाईक यांनी जे प्रयत्न केले आहेत त्या प्रयत्नामुळेच आज शेतकऱ्यांना जो भाताला बोनस मिळतोय त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय सन्माननीय वैभवजी नाईक यांना आपल्याला द्यावं लागेल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व कोणतं असेल तर ते वैभवजी नाईक यांचं आहे. सर्वसामान्य घरातून येऊन निष्ठावंत म्हणून ज्यांना खोक्याचं आमिष दाखवलं गेलं पण त्या खोक्याला बळी न पडता त्यांनी बाळासाहेबांच्या उद्धवजींच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांना विश्वासाला तडा जाणार नाही अशा पद्धतीने त्याने विश्वास दिला. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे ही घराणेशाहीच्या विरुद्ध निष्ठावंतांची आहे आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंतांची निशाणी जी आहे ती मशाल, या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून सन्माननीय वैभवजी नाईक यांची विजयाची हॅट्रिक आपण करूया एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महाविकास आघाडीचे नेते माननीय इर्शाद भाई. आजच्या या विराट सभेला उपस्थित असलेले माजी आमदार परशुराम उपरकर, भाई गोवेकर, सतीश सावंत, जान्हवी सावंत, संजय पडते, प्रकाश जैतापकर, आमचे तालुका अध्यक्ष अभय शिरसाट, विजय प्रभू, विद्याप्रसाद बांदेकर, सगळेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि समोर आपण बसलेले सगळे बंधू आणि भगिनीनो, पत्रकार मित्रांनो, वैभव नाईकांच्या आजचा जो फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आहे गुरु पुष्पामृत योगाला हा फॉर्म भरला जातोय. त्यामुळे वैभव नाईकांचा विजय हा आजच निश्चित झालेला आहे. वैभव नाईक यांच्याबद्दल काय सांगायचं, सामान्यातला सामान्य लोकांचा मिसळणारा, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, आपुलकीने पाठीवर हात ठेवणारा, खांद्यावर हात ठेवणारा तुमच्यातला आमदार तुम्हाला पाहिजे की दुसऱ्याला कोणाला तुम्हाला द्यायचं आहे ते तुम्ही ठरवायला पाहिजे. या कुडाळ वेंगुर्ला मतदारसंघ पूर्वी होता, त्या कुडाळ वेंगुर्ला मतदारसंघाचे आमदार होते एस.एन. देसाई. त्या एस.एन. देसाईंना काही काळ मंत्रिपद मिळालं, ते सुद्धा राज्यमंत्रीपद होतं. छोटीशी सत्ता असताना सुद्धा या कुडाळ तालुक्याचं वैभव आणि शान असणारे MIDC या जिल्ह्यामध्ये एस.एन. देसाईंनी आणली. परंतु नंतरच्या काळामध्ये या जिल्ह्यामधील मतदारांनी आपण ज्यांना अमर्याद सत्ता दिली त्यांना ती MIDC तुझा सुस्थितीत ठेवता आली नाही आणि आज ते तुम्हाला सांगतायत की आम्हाला विकास करायचा आहे म्हणून मतं द्या. तुम्ही विचार करायला पाहिजे की यांना एवढी वर्ष सत्ता दिली, अमर्याद सत्ता या जिल्ह्याची दिली, तर यांना विकास करता आला नाही. आता हा विकास कुठचा करणार आहेत आम्हाला माहिती नाही. दुसरी गोष्ट मला इथे सांगायची आहे, हे भाजपवाले आणि मिंदेचे नेते सगळे काँग्रेसवर टीका करतात घराणेशाहीची. आज ह्या घराणेशाहीवर भाजपचे नेते आणि मिंदेचे नेते बोलणार आहेत का, हा प्रश्न आहे. फक्त घराण्याला सत्ता पाहिजे का, सर्वसामान्य लोकांना सत्ता नको का? मग सर्वसामान्य लोकांना एखादा उमेदवार का दिला नाही? मग ही घराणेशाही चालते का, हा मोठा प्रश्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, माझ्या लाडक्या बहिणी इथे बसलेल्या आहेत त्यांना सांगतो की निवडणुकीच्या काळासाठी ज्या वेळेला लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये मतं मिळाली नाहीत, मतांची झाली कडकी, त्यावेळेला तुम्ही बहिणी झाल्या लाडकी, बहीण झाली त्यांना लाडकी. त्यामुळे मतांची कडकी झाल्यावर बहीण लाडकी झाली, ही अशा पद्धतीचं लाडके पण तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला फक्त निवडणुकीसाठी आमिष दाखवून दिलेले 1500 रुपये आहेत. परंतु आता महाविकास आघाडीचं सरकार या नोव्हेंबरमध्ये या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेषा आहे.
तर ही महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुम्हाला 1,500 नाही, लाडक्या बहिणींना 2,000 रुपये दिले जातील. ही घोषणा महाराष्ट्रातल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेली आहे. आणि हे निवडणूक झाल्यानंतर जे पैसे दिले जातील ते कायमस्वरूपी पैसे तुम्हाला 2,000 रुपये दिले जातील. तुम्हाला महत्वाची गोष्ट अजून एक मी सांगतो, वैभव नाईक आजपर्यंत 10 वर्ष आमदार आहेत. 10 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी काय केलंय ते तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारा, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा, प्रत्येकाचं काम करण्याचा प्रयत्न करणारा. आजपर्यंत ते आमदार राहिले 10 वर्ष, मंत्री झाले नाही आहेत. परंतु या वेळेला तुम्ही आज जसं आशीर्वाद द्यायला इथं मोठ्या संख्येने जमलात, तसंच 20 तारीखला मतांचं भरभरून आशीर्वाद जेव्हा वैभव नाईकना मशाल चिन्हावर बटन दाबून द्याल, त्यावेळेला विधानसभेमध्ये हॅट्रिक करून वैभव नाईक जातील आणि या महाराष्ट्राचे मंत्री होतील आणि पालकमंत्री होतील आणि त्यानंतर विकास कसा असतो तो तुम्हाला दाखवून देतील. त्यामुळे त्यांना भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून मतं द्या. 20 तारीखला मशाल या चिन्हाच्या समोर असलेलं बटन दाबा आणि त्यांना विजयी करा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करूया माजी आमदार, ज्येष्ठ शिवसैनिक, माननीय बोला जीजी उपरकर. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, उद्धव साहेब आणि आदित्य ठाकरे यांना अभिवादन करून, मंचावर बसले सर्व मान्यवर आणि आपण उन्हामध्ये तापत असलेले सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व वाघ, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. कालची सभा तुम्ही बघितलीत. काल सभा होती ती छपराखाली होती. आजची सभा आहे उन्हामध्ये. कारण वैभव नाईकांनी जी सभा उन्हामध्ये ठेवली ते तुम्हाला तापवण्यासाठी. शिवसैनिक हा तापला पाहिजे, शिवसैनिक हा तापला पाहिजे तरच शिवसेना आणि लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कारण ह्या 2 गद्दारांनी जे आज काल प्रवेश केला, जे आज त्यांनी प्रवेश आपल्या मुलाचा करून घेतला आणि जे मुख्यमंत्री आले राणेना, त्या छपराखाली पण 2 वेळा सांगायला लागलं मुख्यमंत्री येत आहेत थांबा, मुख्यमंत्री येत आहेत थांबा. आणि त्यामध्ये माझे 7:45 नंतर निलेश राणे बोलले. काय बोलले की वैभव नाईकांनी 10 वर्षात MIDC सुधारली नाही. तुझा बाबा होता ना मुख्यमंत्री होता आणि उद्योग मंत्री होता, काय तोडली बाबांनी? काय तोडली काय कोणाची? अरे बाबा सांगतो, बाबा आमच्यावर टीका करताना सांगतो की यांना घरं नव्हती. अरे माझ्या घरात येऊन ज्या ताटात तुला टॅटॅच करायची सवय आहे तेच बाळासाहेबांच्या बाबतीत पण केलंस. ज्या बाळासाहेबांनी तुला चेंबूरमधून गल्लीतून उचलून आणलं, त्या गल्लीतून उचलून आणलं तुला मुख्यमंत्री पदावर पोचला, त्याचा तू होऊ शकत नाहीस, मग आणि कोणाचा होणार आहेस? कारण अशा पद्धतीने जर करत असाल, आणि लक्षात ठेवा मित्रांनो आणि सर्व शिवसैनिकांनी लक्षात ठेवा की या सर्व भाजपच्या आणि राणे समर्थकांच्या कार्यकर्त्यांना सांगा, बाबांनो राजन तेली असून दे, उपरकर असून दे, सतीश सावंत असून दे, भाई गोयकर असून दे, हे सर्व राणेंना सोडून इथे आले. कारण राणेंची घराणेशाही, राणे आपल्या भावाला कोणाला तिकीट देत नाही आहेत, राणे आपल्या कोणत्या कार्यकर्त्याला तिकीट देत नाही आहेत, पण मुलासाठी तिकीट देत आहेत आणि मुलासाठी सर्व झगडत आहेत. मुलासाठी एका ठिकाणी BJP, एका ठिकाणी शिवसेना धनुष्यबाण. आज या धनुष्यबाण घेताना लाज वाटली पाहिजे त्यांनी. आज राणेंनी खऱ्या अर्थाने जे आज मुलांना पुढे करतायत त्यांची मुलं आता मोठी होणार आहेत. त्या मुलांची मुलं आता मोठी होणार, नातू मोठे होणार आहेत. उद्या नातवांचे झेंडे लावावे लागतील त्या असलेल्या राणेंबरोबर कार्यकर्त्यांना. त्यांना सांगा वेळच्या वेळी या शिवसेनेत मूळ पक्षात या आणि तुम्ही या वैभव नाईकाचं काम करा. वैभव नाईकाला आपल्या खऱ्या अर्थाने निवडून पाठवायचंच आहे, पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याला बघायचं. कारण जो विकास तुम्ही नाही केला, जो विकास तुम्ही करू शकला नाहीत, जे म्हणतात मी लोकांना रोजगार दिले, अरे त्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या लोकांनी सोडून गेले, त्यांचे पगार दिले नाहीत. कितीतरी लोक तुम्हाला भेटले असतील की आमचे पगार दिले नाहीत.
प्रहार चालवत आहेत, 1000 कॉपी आहेत पगारची, 1000 फक्त कॉप्या मिळतात. त्या प्रहारवाल्यांचे पण पगार देताना 60,000 रुपये देतो बोलले, पण त्यांना पण 10-20 नाही 2-2 वर्षाचा पगार दिला नाही. ही राणेंची बेरोजगारी सोडवण्याचं काम अशा उमेदवाराला आणि अशा या वृत्तीला आणि अशा या घराणेशाहीला आपण घरी बसवलं पाहिजे. यासाठी जे आज तुम्ही तापलात ते तप्त तुमचं 20 तारखेपर्यंत ठेवा. 23 तारखेनंतर आपल्याला एसी मध्ये बसायचं आहे. 23 तारखेनंतर एसी मध्ये बसायचं आहे. 23 तारखेनंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने गुलाल उधळायचा आहे. ज्या खऱ्या अर्थाने आपल्याला वैभव नायकाची मोठ्या जोशात मिरवणूक काढायची आहे. म्हणून आपण सर्वांनी घराघरात मशाल निशाणी पोचवा. लोकांना सांगा या घराणीशाहीच्या बुडाला आम्हाला मशाल लावायची आहे आणि या बुडाला मशाल लावून यांना पूर्णपणे संपुष्टात आणायचं आहे. नाहीतर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने आज राणेनं आणलं कोणी हो जिल्ह्यात? आमची लाज आहे. राणेनं आम्ही जिल्ह्यात आणलं, जिल्हा दाखवला आम्ही. त्यांना काय होतं, ते घरातून लुंगी लावून मासे मार्केटमध्ये जात होते स्लीपरवर आणि मासे घेऊन घरात जात होते. एवढंच त्यांना माहिती होतं, बाकी काही माहीत नव्हतं. हे नंतर या असलेल्या निष्ठावंत त्यावेळेच्या शिवसैनिकांनी आणि घराघरात जाऊन शिवसेनेची प्रचार केला आणि त्यांना निवडून आणलं. आज ही प्रकार बघितल्यानंतर आज जो प्रकार झालेला आहे, त्यामुळे ह्या सर्व घराणेशाहीला गाडून झाकण्यासाठी आपल्याला वैभव नायकांना विजयी करायचं आहे. वैभव नायकांना पालकमंत्री म्हणून बघायचं आहे. यासाठी सर्वांनी तुम्ही आजपासून सज्ज व्हा आणि सज्ज होऊन आज जो फॉर्म भरणार आहोत, आज फॉर्म भरण्याचा पण वैभव नायकांनी मुहूर्त चांगला काढलाय. गुरुपुष्पामृत म्हटल्यानंतर शुभ दिवस आहे. ते कोणत्या वारी भरतात त्याचं आपल्याला घेणं देणं नाही, पण आजपासून तुम्हाला कामाला लागायचं आहे. जे तापलेले आहात ते 20 तारखेपर्यंत असेच तापत राहा आणि अशाच तापत राहून लोकांच्या घराघरात जाऊन, लोकांच्या दारादारात जाऊन तुम्ही वैभव नाईक आणि वैभव नायकाची निशाणी आपली मशाल जी आहे ती लोकांना सांगा. एवढंच बोलतो. बरेच जण खरोखर उन्हामध्ये बसलेले आहेत. बाकीचे राणेंचे काय काढायचे आहे ना, ती मी नंतर काढत जाणारच आहे. राणेंच्या कुंडल्या कोणाकडे नसतील तेवढ्या कुंडल्या माझ्याकडे आहेत आणि मुलाच्या पण कुंडल्या जेवढ्या नसतील तेवढ्या माझ्याकडे आहेत. त्यामुळे त्या हळूहळू अजून वेळ आहे, अजून भरपूर वेळ आहे. त्या वेळात आपण त्यांची काढूया आणि जे काय आहे ते तुम्ही लोकांपर्यंत पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद जीजी. आणि या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय अमितजी सामंत आणि मी इथं पाचारण करतो आपल्या रणरागिणी फायर ब्रँड स्टार प्रचारक जान्हवी मॅडम यांना की त्यांनी या सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करू. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांना मानाचा मुद्रा करून आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांचा आदर राखते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा आदर राखत माझ्या भर उन्हात तापत असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्व सैनिकांचं मनापासून स्वागत करते. आज गुरुपुरुषामृत नक्षत्र आहे आणि आपल्या सगळ्यांचा वैभव असलेला, आपल्या सगळ्यांच्या गळ्यातला ताईत असलेला, म्हणजे आपण म्हणतो ना अमिताभ कितीही शहनशाह झाला तरी तो आमच्यासाठी तो अमिताभ असतो, तसा आमच्या आया बहिणींसाठी, आमच्या वृद्धांसाठी, आमच्या कुडाळ मालवणसाठी तो आमचा वैभव असलेल्या आमदार वैभव नाईकांचा आज आपण फॉर्म भरतोय. आज या कुडाळ मालवण मतदारसंघाचं तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व ते करतायत. या 2.5 वर्षात या महाराष्ट्रामध्ये अनेक उलथापालथ झाली. हा महाराष्ट्र आहे, हा गुजरात नाहीये. साधं उदाहरण देते. गुजरातमध्ये पूर्ण राज्यामध्ये फक्त 8 महानगरपालिका आहेत आणि आमच्या मुंबईच्या आजूबाजूला 10 नगरपालिका आहेत. इतका मोठा आमचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला कीड लावण्याचं काम, या महाराष्ट्राला संपवण्याचं काम या शहांनी आणि अनाजी पंतांनी केलं. ज्या राज्यामध्ये
40 आमदारांवर सरकार बनतं, त्या महाराष्ट्रातले 40 बहाद्दर यांनी पळवले. खरं सांगायचं तर ते 50 खोके आमच्या आमदारांच्या दारात सुद्धा आले होते. आमदार हे विजय नाईक यांचे सुपुत्र आहेत. एका व्यावसायिक माणसाचा, सर्वसाधारण घरातनं जन्माला आलेला माणूस. तेही 50 खोके घेऊ शकले असते आणि आपलं संपत्ती वाढवू शकले असते. पण त्यांनी विचार केला, ज्या कुडाळ मालवणच्या लोकांनी मला निवडून दिले, ज्यांनी रक्ताचं पाणी करून मला शिवसैनिकांनी निवडून दिले, त्यांच्याशी मी गद्दारी करणार नाही. आणि म्हणून ते आपल्याशी ठाम राहिले. आज तोक्ते वादळ येऊ दे, आमदार तिथे हजर आहेत. महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, त्याला झाकायला आमदार तिथे हजर आहेत. कुणाच्या घरात अपघाती निधन झालं, आमदार तिथे हजर आहेत. म्हणजे आपल्या सुखदुःखात आपल्याकडे येणारा माणूस निवडून द्यायचा, की ज्याने खासदारकी काँग्रेसमधनं लढवली, काँग्रेसला लाथ घातली, जो स्वतःच्या बापाच्या पक्षात गेला, पक्षाला संपवलं, मग बीजेपीच्या प्रदेशाचं पद घेतलं, आज बीजेपीला रामराम ठोकला आणि पुन्हा एकदा सत्तेची माळ गळ्यात घालण्यासाठी शिंदेंना जवळ केलं. मला या शिंदेंना सांगायचंय, जसं जसं त्यांनी या सगळ्या पक्षांच्या ढुंगणावर लाथ घातली आहे, एक दिवशी शिंदे साहेब तुमच्याही पक्षाच्या ढुंगणावर लाथ घालून हा माणूस तुमचाही पक्ष सोडणार आहे. जे कोणाचेच होऊ शकले नाहीत ते फक्त सत्तेचेच आहेत. आणि राणे साहेबांना आपला मुलगा आणि आपण याच्या पलीकडे कार्यकर्ता दिसत नाही. ते कुठल्याही कार्यकर्त्यासाठी तिकीट मागायला जाणार नाहीत. कार्यकर्त्यांनी झेंडेच उचलायचे आहेत आणि आमच्या मुलांनी आमदारक्या भुजवायचे आहेत. त्यामुळे तुमच्या समोर आज ते पर्याय आहे. असा माणूस निवडायचा का की जो 10 वर्षापूर्वी या जिल्ह्याचा खासदार होता, जो डीपीडीसी मध्ये कधी प्रश्न मांडू शकला नाही, जो लोकसभेत आपले प्रश्न मांडू शकला नाही, जो तुमच्या प्रश्नांसाठी कधी तुमच्या दारात धावू शकला नाही, आणि त्या उलट आमदार आहेत. मी तुम्हाला एक सांगते, आज शेतकरी सन्मान देत आहेत, पीक विम्याच्या पैशाचा पत्ता नाहीये, बियाणांचे पैसे वाढलेले आहेत, बाकीच्या गोष्टींचे पैसे वाढलेले आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत. मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला त्यांनी 1,500 दिले, काय मज्जा, पोराला नोकरी देत आहेत का? आज महाराष्ट्रात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, पण सिंधुदुर्गात बेरोजगारी असून सुद्धा आपल्याला ती जाणवत नाही, कारण आपण मुंबईला राहतो. पण हे विसरू नका की ही मुंबई सुद्धा गुजरातच्या घशात घालायचा यांचा डाव आहे. एकदा मुंबई गुजरातला गेली, कुठे जाणार तुमची मुलं नोकरी करायला? आज आमची MIDC सक्षम असती तर तुमच्या मुलाबाळांना कोकण सोडून जायची गरज नसती. आणि हा विचार कुठेतरी तुम्ही करायला पाहिजे. आज तुमच्या नारळी पोपळीच्या बागा असतील, तुमची शेतं असतील, त्याच्यावर वरवंटा टाकायचं काम आज सिडकोच्या माध्यमातून होतंय. त्यामुळे आपल्या प्रश्नांसाठी लढणारा आमदार आता आपल्याला निवडून द्यायचा आहे. निवडणुकीत पैशाचा वापर करून आपले सगळ्यांचे लाडके खासदार, तुमच्या आमच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या खासदारांना यांनी घरी बसवलं. पैशाच्या जीवावर आज ते निवडून आलेत. मला सांगा, किती जणांच्या प्रश्नांसाठी तो माणूस आज लोकसभेत बोललाय? लोकसभेचं अधिवेशन झालं, किती वेळा नारायण राणेंनी प्रश्न उपस्थित केलेत, याचा सुद्धा विचार व्हायला हवा. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात पैशाचा पाऊस पडला, पण मी खेदाने सांगते की आमचा कोकण त्यावेळेला विकला गेला. उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळीकडे वापर केला गेला. लोकांनी पैसे घेतले, एक वेळ चुकून डमी उमेदवाराला मतदान केलं, पण त्यांनी बीजेपीला किंवा शिंदे गटाला मतदान केलं नाही. आणि तो किक्का आपल्याला आता गिरवायचा आहे. आणि काही करून या मतदारसंघातून आमदार वैभव नाईक यांना आपल्याला निवडून काढायचंय. आणि खऱ्या अर्थाने आमचा महाराष्ट्र जो पुरोगामी आहे त्याची सुरुवात कुडाळ मालवणमधनं करायची आहे. तुम्ही सगळे साक्षीने आहात. मी एकदा घोषणा देते, तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठी घोषणा द्यायची आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. आमदार वैभव नाईक आगे बढ़ो. जय महाराष्ट्र. यानंतर राष्ट्रवादी, नमस्कार नमस्कार नमस्कार, हॅलो हॅलो, नमस्कार, हॅलो, नमस्कार आणि स्वागत. यानंतर मी इथं निमंत्रित करतो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय अमितजी सामंत यांना.
हॅलो, आज कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी आपल्या निष्ठेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात निष्ठा कशी असावी याचं एक ज्वलंत उदाहरण संपूर्ण राज्यातील जनतेला घालून दिलं, ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय वैभव नाईक साहेब यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण इकडे सर्वजण भेटत आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि गेल्या 2 ते 3 तासांपासून एवढ्या मोठ्या तळपत्या उन्हात सुद्धा केवळ आमदार वैभव नाईक यांना विजयी करायचं या एकाच ध्येयाने प्रेरित होऊन आपण जमलेले सर्वजण, आपल्याला सर्वांना एक आठवण करून द्यायची आहे की 2 वर्षापूर्वी कालच जे सिंधुदुर्गात येऊन गेले ते या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी गद्दारी करून जवळपास 40 आमदार फोडले आणि आदरणीय उद्धव साहेबांना एक मोठा धक्का दिला. त्यांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचं कारस्थान या लोकांनी केलं आणि त्यांच्याच बरोबर भाजपची लोक होती, त्यांच्या पाठीमागे हे लपून राहिलं नाहीये. आज आपल्याला सगळ्यांना ही संधी आलेली आहे की येत्या 20 तारीखला ही जी गद्दारी होती याचा कुठेतरी बदला घेण्याची वेळ आलेली आहे. ज्याप्रमाणे त्यांनी आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या गद्दारीचा फटका बसलाय, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे जाणते नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेबांना सुद्धा या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दगलबाजी करून आमचा पक्ष फोडला आणि आदरणीय शरद पवार साहेबांना सुद्धा वयाच्या 84व्या वर्षी परत एकदा महाराष्ट्रातील जनतेच्या दारात जाऊन लोकांकडे यायला लावलं आणि त्याची फळं आम्ही लोकसभेत त्यांना दिली. लोकसभेत या लोकांनी सर्व आयुधांचा वापर केला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की किती मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला, सर्व झालं, परंतु सर्वसामान्य जनता ही महाराष्ट्राच्या हृदयावर जो गद्दारीचा आघात झालेला आहे ते विसरलेली नाही आहे. आणि मला खात्री आहे की कुडाळ मालवणची जनता सुद्धा परत एकदा येत्या 20 तारीखला आपल्या मतदानातून या मिंधे आणि सर्व गटाला, या गद्दारीला परत एकदा आमदार वैभव नाईकांना बहुमताने विजयी करून याचं उत्तर देईल. एवढंच मी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माजी जिल्हा प्रमुख आणि निष्ठावान शिवसैनिक माननीय भाईसाहेब गोवेकर यांच्या शुभ हस्ते एक भव्य स्वागत या रॅलीच्या निमित्तानं होत आहे. मनसेचे उपतालुका प्रमुख आणि देवबाग ग्रामपंचायतीचे सदस्य पास्कॉल रॉड्रिक्स आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या हाती हा भगवा सुपूर्द करून त्यांचं आपण सर्वांच्या साक्षीनं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत करूया. जय भवानी. आमदार वैभव नाईक आगे बढ़ो. आमदार वैभव नाईक आगे बढ़ो.
यानंतर आपल्याला संबोधित करतील आमदार वैभवजी नाईक साहेब. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे माजी जिल्हा भाईसाहेब गोयकर, प्रवीणबाई भोसले, सतीशजी सावंत, परशुरामजी उपरकर, अमितजी सामंत, संजयजी पडते, सुशांतजी नाईक, आमचे विक्टर डॉन्ट्रस, प्रसाद रेगे, इर्शाद शेख आणि सगळे माझे सहकारी मान्यवर, खरं तर आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 10 वर्ष या मतदारसंघामध्ये प्रतिनिधी करण्याची संधी आपण या ठिकाणी दिली. खरं तर 10 वर्षामधील प्रत्येक दिवस आणि प्रत्येक वेळ मी मतदारसंघातील विकासासाठी, आपल्यातील सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी खर्च घालवली आहेत. म्हणूनच आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन की आपण एवढ्या संख्येत उन्हात या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर हे ऋण मी कधीच फेडू शकत नाही. आज व्यासपीठावरच्या अनेक मंडळींना माहीत असेल की संघर्ष केलेल्या एका कुटुंबातनं मी माझा राजकीय संघर्ष सुरू ठेवला. खरं तर 10 वर्षापूर्वी मला तुम्ही आमदार केलं. खरं तर त्यावेळी माझ्या वडिलांना त्यावेळी खूप आनंद झाला होता, कारण संघर्षामध्ये केलेला आपला संघर्षामध्ये करून आपला मुलगा आमदार झाला. खरं तर आज हे सगळं बघण्यासाठी ते पाहिजे होते, पण ते नाही होते. परंतु आज माझे वडील नाही आहेत. खरं तर माझा भाऊ राजकारणामध्ये नाही, सुशांत राजकारणामध्ये आहे. परंतु हे सगळं करताना आज तुमच्यासारखेच कार्यकर्ते माझे वडील भाऊ म्हणून मला या ठिकाणी सहकार्य करतील, आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. खरं तर या मतदारांचा कुठलाही अपमान न होण्याचा, तुमची मान माझ्यामुळे कुठे खाली जाण्याचा एकही प्रसंग मी या ठिकाणी होऊ दिला नाही. 50-50 खोके प्रवीणबाईंना माहिती आहे की त्यांचे सहकारी मंत्रिपदासाठी कसे धावत गेलेत. परंतु आम्ही 50 खोके असून देत, मंत्रिपद असून देत, 4ही आता 4थी निवडणूक मी लढवतोय. एकच पक्ष आणि एकच नेत्याच्या नेतृत्वाखाली मी ही निवडणूक या ठिकाणी लढवतोय. आज खरं तर मला ऑफर अनेक आल्यात, परंतु माझ्यावर चौकशी सुद्धा 2.5 वर्ष सुरू आहे. 2.5 वर्ष चौकशी सुरू असताना सुद्धा एकही रुपयाचा 2.5 वर्षात कोले साहेब त्यांना एकही रुपये या ठिकाणी माझ्या विरोधात या ठिकाणी 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला मिळाला ते शोधू शकले नाहीत. खरं तर मी आजही सांगतो, ज्यावेळी माझा 1 रुपया भ्रष्टाचार असेल तेव्हा मला या ठिकाणी फासावर या ठिकाणी लटकवा, कारण मी सर्वसामान्य लोकांचा एक कार्यकर्ता म्हणून आहे. जनतेच्या ताकदीवर अनेक आव्हानं आम्ही तोंड केलेलं आहेत. आज आपण बघितलं की भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं गेल्या 2.5 वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहेत. ते काढण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं भ्रष्टाचाराचं प्रकरण काढल्यानंतर काय आरोप करतायत विरोधक की यामध्ये वैभव नाईक असतील आणि वैभव नाईकांच्या कुटुंबियांना पाकिस्तानात जावं लागले. अशी प्रवृत्ती यांची आहे की कुटुंबांचं पण जाणार. हे झालं तर आरोप झाले तर काय करायचं, माझ्या कुटुंबावर कसा हल्ला करायचा, माझ्या कुटुंबाला कसं पाकिस्तानमध्ये पाठवायचं, या ठिकाणी असे विरोधक खरं तर दुश्मनांना सुद्धा मिळू नयेत असे विरोधक या जिल्ह्यामध्ये आहेत. यांना आपण या निवडणुकीमध्ये धूळ टाकली पाहिजे. खरं तर तळागाळामध्ये काम करताना आज सतीश सावंत आहेत, परशुरामजी उपरकर आहेत, अनेक मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी राहिलेली आहेत. काल खरं तर एक आमदार सांगत होते कणकोलीचे की मी विकास केला नाही. खरं तर मी ताकदीने सांगतोय, या दोन्ही मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये विकास झाला, प्रामाणिक विकास झाला, भ्रष्टाचारावरील विकास झाला. तुमच्याकडे असेल मला सांगा, मी या ठिकाणी उद्या उमेदवारी अर्ज मागे घेतो. कणकोलीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये असलेल्या फोंड्यामध्ये कोल्हापूरला जाणारा रस्ता गेले 2 वर्ष बंद आहे. सावंत साहेब बरोबर ना, 2 वर्ष रस्ता बंद आहे. भ्रष्टाचार करून रस्त्याची 100 कोटी रुपयाची कामं काढायची आणि त्यातनं भ्रष्टाचार करायचा आणि 2 वर्ष कोल्हापूर जाणारा बस रस्ता तुम्ही सुरू होऊ शकले. वस्तुस्थिती आहे. शेजारच्या मतदारसंघात दीपक केसरकर दरवर्षी सांगतात निवडणुकीत की स्पेशालिस्ट हॉस्पिटल काढतो म्हणून. खरं तर माझ्या मतदारसंघात महिला हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलंय, शासकीय मेडिकल कॉलेज माझ्या मतदारसंघामध्ये उभं राहिलंय. तुम्ही या ठिकाणी आश्वासनं देत आहेत. तुमच्याकडे अनेक वर्ष सत्ता असून सुद्धा या ठिकाणी तुम्ही आश्वासन देत आहेत. आज पाण्याचं एखाद्या विरोधकांनी सुद्धा आरोप केल्यानंतर तो आम्ही पुढच्या वेळी ती चूक सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करतो.
मला आठवत आहे की माजी आमदार पुष्पराज सावंतांनी गेल्या प्रचारामध्ये मला सांगितलं होतं की वैभव तुम्ही या मतदारसंघामध्ये पाण्याचं काम केलंच नाही. मी तो या ठिकाणी बघितलं आणि 2 वर्ष फक्त उद्धवजी मुख्यमंत्री होते. माझ्या मतदारसंघामध्ये आज भडगावचं काम सुरू झालंय. माझ्या मतदारसंघामध्ये मसुऱ्याचं पाण्याचं काम सुरू झालंय. माझ्या मतदारसंघामध्ये आमरळची पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये घोडक्याची नळ योजनेची वर्क ऑर्डर या पाणी पुरवठ्याची वर्क ऑर्डर पूर्ण झाली आहे. आज संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या 8 नगरपालिका आहेत. अमृत योजना गेली 10 वर्ष सुरू आहे. खरं तर उद्धवजी मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू करून घेतली आणि एकमेव असलेल्या मालवण शहरामध्ये पाणी योजनेची वर्क ऑर्डर निघाली. यावर्षी या ठिकाणी काम सुरू होईल आणि पाणी या मालवण शहरातून मिळेल. एकाही नगरपालिकेला मिळाली नाही, ती माझ्या नगरपालिकेला मालवणला या ठिकाणी मिळाली आहे. नाहीतर केसरकर सांगतायत दरवर्षी रेडीवरून पाणी आणतो, तिलारीवरून पाणी आणलं भाई, आणि आम्ही या ठिकाणी हे करून दाखवलंय. हे फक्त तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी केलंय. आज शेतकऱ्यांच्या भात पिकाचं असून देत, खरं तर आंबा काजूचं सतीश सावंतांना माहिती आहे की आंबा काजू फळ पीक विमा न होता आम्ही तो उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आंबा फळ पीक विमामध्ये आणला आणि शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयाचा फायदा करून दिला. परंतु आज सरकारमधील प्रतिनिधी मात्र आपल्या शेतकऱ्यांना नुकसान करण्याचं या ठिकाणी काम करतायत. आज भाताला खरेदी खरं तर संघाचे विक्टर डॉन्टस मला माहिती आहे की फेब्रुवारी मार्च मध्ये खरं तर भात खरेदी व्हायची. आम्ही आमदार झाल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला, विधानसभेमध्ये प्रश्न मांडले आणि ऑक्टोबरमध्ये भात खरेदीची या जिल्ह्यामध्ये 78 केंद्र एकाच वेळी सुरू केलेले आहेत. आज एलईडी फिशिंगचे आहेत. सातत्याने एकमेव आमदार असेल की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एलईडी फिशिंगच्या विरोधात सातत्याने आवाज उठवत होतो आणि म्हणून आज खरं तर विरोधकांनी सांगायचं, आज विरोधक पारंपरिक मच्छीमारांची बाजू घेत आहेत. हे एलईडीची फिशिंग कोणचे आहेत, कुठले ग्रामपंचायत सदस्य आहेत, कुठले नगरसेवक आहेत, कुणाचे पैसे त्यामध्ये आहेत, इथले माजी पालकमंत्र्यांचे एलईडी किती होते, या सगळ्याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होईल त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी आम्ही पाठी राहू. आज खरं तर सतीश सावंत साहेब आहेत, परशुरामजी उपरकरांनी काल आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खरं तर एखाद्या भूमिका आपल्याला विरोधातली भूमिका विरोधात मांडायची आहेत. आज मी विरोधकांवर जास्त बोलणार नाही, परंतु नारायण राणेंनी काल माझ्यावर आरोप केला की मी 10 वर्षात काय केलं. खरं तर मी आरोपांना उत्तर या ठिकाणी तुमच्या समोर दिलेलंच आहे. परंतु मी आज आमदार झालोय, मी आज आमदार म्हणून तुमच्या समोर आहे. खरं तर नारायण राणेंची दोन्ही मुलं या ठिकाणी आमदार कशासाठी आहेत, त्यांना आमदारकी कशासाठी पाहिजे की कणकोलीत त्यांचा एक बंगला आहे, तो एका मुलाला बंगला दिला आणि एका मुलाला आमदारकी करायची आहे. मालवणमध्ये एक बंगला आहे, मालवणमध्ये पेट्रोल पंप आहेत, मालवणमध्ये हॉटेल आहेत, ती सरंजाईशाही एका मुलाला द्यायची आहे. ही सरंजाईशाही आपण चालू द्यायची नाही. लोकशाहीमध्ये सामान्य कार्यकर्त्यांनी लोकांसमोर आलं पाहिजे, सामान्य कार्यकर्त्यांनी लोकांची भूमिका मांडली पाहिजे, तरच आपण ही या ठिकाणी भूमिका आपण घेऊ शकतो. आणि मी एकच सांगतो जाता आता की खरं तर मी उमेदवार म्हणून 10 वर्ष तुमच्या समोर आहे, माझं काम तुमच्या समोर आहे. मी तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेला आपण बघितलेला आहे. कोरोना झाला तेव्हा मी जबाबदारीने सांगतोय की लोकप्रतिनिधी मधला पहिल्या 1 महिन्यामध्ये सगळे फोटो काढा की 1 महिन्यामध्ये वैभव नाईक हा रस्त्यावर फिरत होता. माझी किंवा कुटुंबाची मी पर्वा केली नाही. 1 वर्ष जे आता आरोप करतायत सत्ताधाऱ्यांमध्ये, एका जरी माणसाने सांगितलं लोकप्रतिनिधी पहिल्या महिन्यामध्ये आम्ही असो एखादी पेपर कातरून दाखवा, उद्या या ठिकाणी उमेदवारी मागे घेईन. सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होणारे सामान्य कार्यकर्त्यांचे प्रतिनिधी आहोत, एवढंच तुम्हाला सांगतो. तोक्तीवादळ आलोक खोबरेकरांना माहिती आहे, 8 दिवस घरी गेलो नाही, लोकांना जोपर्यंत सुरळीत सेवा झाली नाही तोपर्यंत तोक्तीवादळामध्ये 8 दिवस घरी गेलो नाही, लोकांच्या सेवेमध्ये राहिलो. पूरग्रस्त असेल कुठे असेल तर आमदार वैभव नाईक एवढ्यासाठी जातो की माझ्या कार्यकर्त्याला जबाबदारीने या ठिकाणी लोकांनी दिलाय. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज आपण बघितलं असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटलेत हे भ्रष्टाचाराचे पैसे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं असून देत, सिंधुदुर्ग किल्ला असून देत किंवा इथली रेल्वे स्टेशन असून देत, इथले रस्ते असून देत, ह्या भ्रष्टाचारातनं या ठिकाणी हे पैसे वाटले गेलेले. आज जिल्हा परिषद मध्ये पहिल्यांदा बाउन्सर गेलेत. खरं तर 3-4 महिने तुमचे झालेत खासदारकीला, पुन्हा ही ठोकशाही दडपशाही काढतायत. लोकांना शांत जगण्याचं असेल तर बाउन्सरची प्रकरणं झाली आहेत, ती प्रकरणं पुन्हा पुन्हा होतील. म्हणून तुम्हाला कळकळीचे आवाहन करतो की असं प्रकरण होऊ देऊ नये. आज खरं तर माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत ते पण 10 वर्ष लोकप्रतिनिधी होते, 5 वर्ष ते खासदार म्हणून काम करत होते, 5 वर्ष त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते, ते सत्तेत होते. मी या ठिकाणी सर्वसामान्य गेले. खरं तर 2 वर्ष आम्ही उद्धवजींच्या काळामध्ये सत्तेत होतो, 2.5 वर्ष आम्ही विरोधी पक्षात होतो. परंतु मी जर कामं केलेली असेल, माझा जर काम श्रेष्ठ असेल तरच मला या ठिकाणी मतदान करा. दोघांची कामाची तुलना करा. मी किती गावामध्ये गेलोय, मी किती सुखदुःखामध्ये सहभागी झालोय. जर मी सुखदुःखामध्ये तुमच्यावर असेल तरच मला या ठिकाणी मतदान करा, असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी करतो. खरं तर आता उद्धवजी ठाकरे आणि महाविकास आघाडी शरद पवार साहेब, राहुल गांधी नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सरकारचं लोकसभेमध्ये 31 पेक्षा जास्त जागा आल्या आहेत.
आता आपण महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. खरं तर या राज्यामध्ये सरकार येणार आहे, त्याच्या सरकारमध्ये या ठिकाणी मला प्रतिनिधी करण्याची संधी तुमच्यामुळेच फक्त मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला एक कळकळीचं आव्हान आहे, यावेळी एक वेळ मला संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेन. आज वरिष्ठांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, कारण कार्यकर्ता हा खरं तर एखाद्या कार्यकर्त्याला आम्ही कधी भाऊ सहकारी मानला, त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो आणि म्हणूनच आज मला त्रास झालाय, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्रास झालाय. परंतु हा त्रास 23 तारीख नंतर होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासासाठी आपल्याला मत मागितलं पाहिजे, या ठोकशाहीच्या विरोधात मत मागितलं पाहिजे आणि सरकारमध्ये आम्ही सहभाग होणार म्हणून या ठिकाणी मत मांडलं पाहिजे. आणि ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती पुन्हा या जिल्ह्यामध्ये होऊ देता कामा नये यासाठी मत मांडलं पाहिजे. आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता आपण या ठिकाणी रॅलीने या ठिकाणी सहकार्य करूया. खरं तर तुमचे आशीर्वाद त्या कार्यकर्त्यावर गेले 10 वर्ष आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये 10 वर्ष मी प्रतिनिधी करतोय. या मतदारसंघामध्ये मी कुठला उद्योग आणला नाही, उद्योग केला नाही. या मतदारसंघामध्ये मी कुठला उद्योग आणला की नाही ह्याचा आरोप करतायत. पण तुमच्याकडे राज्याचं मंत्री होतं, तुम्ही स्वतः केंद्राचे उद्योग मंत्री होतात, इथल्या माजी पालकमंत्र्यांकडे उद्योग
पुढे गेले.
टाकण्या दुर्गा बनली शुंभ निशुंभ विनाश करण्या जगदंबे तू ये वाढले घोर जाण्या मशाल हाती दे मशाल हाती दे सदैव तुमच्या सोबत लढल्यात लढाया किती सिंधुदुर्गाच्या जनते खातर पुत्र भागळा उद्धवजींचा मावळा आदर्श खरा तुम्ही मशाल खरे बाईक आपले वैभव नाईक खरे बाईक आपले वैभव नाईक
बाप वाढले घोर जाळण्या मशाल हाती दे मशाल हाती दे
ठासून आला भल्या भल्यांचा वादा केला ठासून नाही रे ठासून आला भल्या भल्यांचा वादा केला त्याला बघून बघती
आमचा नेता मेहरबान कदरदान संगतील आमचा चेता
सदैव तुमच्या सोबत लढल्यात लढाया किती सिंधुदुर्गाच्या जनते खातर बटन ऑन कर काय उमेश बटन ऑन कर बटन काय काय या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यातून आज मी निवडणुकीचा अर्ज या भरलेला आहे. गेल्या 10 वर्षात जी कामं केली मी लोकांसमोर आहे आणि याही निवडणुकीमध्ये मी मोठ्या मताधिक्याने विजयी होईल. माझ्या पाठीशी सामान्य जनता आहे. काल पण मी असेल की एक मुख्यमंत्री एक माजी मुख्यमंत्री माझ्या विरोधात येऊन या ठिकाणी बोलून गेले, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी काय केलं हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा भ्रष्टाचारामध्ये कोणाला अटक केलं, कोण त्यामध्ये होते हे मात्र सांगितलं नाही. परंतु सामान्य जनतेच्या पाठीशी सामान्य लोक असले आणि सामान्य लोकांची ताकद असली की कुठल्याही शक्तीचा पराभव होऊ शकतो, हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल. आज सुद्धा मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करेन की कोणाला आम्ही बोलवलं नव्हतं, परंतु कार्यकर्ते स्वस्फूर्तीने आलेत आणि काही ठिकाणी बचत गटांना आणि सरकारच्या यंत्रणेचा गैरवापर करून काही लोकांना बोलावं लागतं आणि सभेनंतर काही लोक सभा संपण्याच्या आधी निघतात आणि आमच्याकडे भर उन्हात या ठिकाणी लोक आहेत. हीच आमच्या निष्ठेची पावती आहे. थँक्यू सर. एकदम परफेक्ट. त्रास नाही काय जुनं पण कोण धरलेलं का रिटायरमेंट पातळीचं कोण टोन आहे का आधी पहिलं पातळी पहिलं हा जा ए ओ गॉगल वाजव पडलं त्याचे मालक कोण सर ए या कृष्णा हो बोला वादी बोला जी